नमस्कार आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार। मी आपला धनय्य सर अक्कलकोट। आज 19 डिसेंबर 2022 आपण सगळ्यांनी येणारी महाराष्ट्र सेट पेपरचा तयारी जोरदार मध्ये तयारी चालू केला असेल आणि करत आहे आणि केला पाहिजे। एक महिना झाला आता नोटिफिकेशन येऊन, एक महिन्यापर्यंत तुम्ही अभ्यास केला असेल। आता येणारा जो 3 महिना आहे, या महिना आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे। तर आज मी तुम्हाला पेपर 1 मधला जो घटक सुरू केलो होतो तेच कंटिन्यू आता करणार आहे। ओके, लेट अस बिगिन विथ बिग कॉन्फिडन्स। पेपर नंबर 1 प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल। पेपर नंबर 1 मुळेच तुमचा रिझल्ट येत असतो आणि यायलाच पाहिजे। तुमच्या सोबत मी आहे, तुम्ही काही काळजी करू नका। जे काही मी व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगणार आहे ते कमीत कमी माहिती आणि तो परफेक्ट माहिती तुम्ही लक्षात ठेवा। यापूर्वी जो व्हिडिओ मी केलो होतो स्टेजेस ऑफ ह्युमन डेव्हलपमेंट, त्याचा पुढील हा घटक आहे। कॅरेक्टरिस्टिक ऑफ लर्नर सुद्धा झालेले म्हणजे पेपर नंबर 1 मधील पहिला प्रकरण जो आहे टीचिंग एप्टिट्यूड, त्या टीचिंग एप्टिट्यूड मधील हा एक घटक आहे, छोटासा घटक। काय आहे? द कॅरेक्टरिस्टिक ऑफ एडोलसेंट लर्नर। आज तारीख 19 डिसेंबर 2022। ओके, चला पेपर नंबर 1 मधील पहिला युनिट, त्याच्यामधील हा घटक आहे। काय? कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ॲडोलसेंट लर्नर। पौगंडा अवस्थेतील विद्यार्थ्यांचा पौगंडा अवस्थेतील विद्यार्थ्यांचा वैशिष्ट्य। खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, आपल्याला टू द पॉइंट लक्षात ठेवायचं आहे। सेट आणि नेट पेपर मध्ये नेमकं काय ते प्रश्न विचारतात। आता बघा, आपल्याला पौगंडावस्था म्हणजे काय? एक विद्यार्थी लहानपणापासून जेव्हा तो बालवडील येतो तिथून पूर्णपणे मरेपर्यंत ज्यांचा काही ह्युमन स्टेज डेव्हलपमेंट आहे, म्हणजे जन्मापूर्वीपासून पूर्ण मरेपर्यंत जो काही ह्युमन डेव्हलपमेंट आहे, जो काही अवस्था आहे, त्या अवस्थामधील हा एक अवस्था आहे पौगंडा अवस्था। पौगंडा अवस्था म्हणजे काय? ज्या विद्यार्थ्यांचं वय, ज्या व्यक्तीचं वय, ज्या माणसांचं वय 14 ते 18 वयोगटातील विद्यार्थ्याला, 14 ते 18 वयोगटातील व्यक्तीला, 14 ते 18 वयोगटातील माणसांना, 14 ते 18 वयातील जो व्यक्तीचा एज आहे त्याला पौगंडा अवस्था असे म्हणतात। पौगंडा अवस्था ॲडोलसंट एज हे मेन आपण म्हणतो। तसं पाहिलं तर 12 ते 18 पर्यंत आहे, 12 ते 18 पर्यंत हा जो वय आहे
ऍडोलसंट एज पौगंडा अवस्था म्हणतो आपण ह्याला, ह्याला दुसरं नाव आहे किशोर अवस्था, किशोर अवस्था, किशोर अवस्था, किशोर अवस्था, किशोर किशोर, किंवा ह्याला दुसरं एक नाव आहे कुमार अवस्था, कुमार किंवा किशोर, ह्याला आपण तारुण्य, तरुण एज असं सुद्धा आपण म्हणतो, तारुण्य, तारुण्य म्हणतो, तरुण एज म्हणजे चाइल्डहुड पासून जे बाल्यावस्था ते बाल्यावस्था, बाल्यावस्था, बाल्यावस्था ते प्रौढ, प्रौढ अवस्था, यामधील जो अवस्था आहे त्याला तारुण्य अवस्था, पौगंड अवस्था असते म्हणतात. प्लीज रिमेंबर, हा पेपर मध्ये तुम्हाला प्रश्न विचारतात पौगंड अवस्थाला ची एज काय आहे, तर 12 ते 18 किंवा मॅक्झिमम ह्याला 14 ते 18 वयोगटातील विद्यार्थ्याला पौगंड अवस्था ते विद्यार्थ्याशी म्हणतात. त्याला दुसरं नाव आहे कुमार अवस्था, त्याला दुसरं नाव आहे किशोर अवस्था, त्याला दुसरं नाव आहे तरुण अवस्था. म्हणजे चाइल्डहुड ते ऍडल्टहुड मध्ये कन्वर्ट करण्यासाठी, चाइल्डहुड म्हणजे बाल्यावस्था, चाइल्डहुड टू ऍडल्टहुड म्हणजे प्रौढावस्था, ह्यामधील जो पिरियड आहे त्याला पौगंडावस्था. आता साधारणतः 9वी 10वी 11वी 12वी या 4 वर्षातील जो विद्यार्थी असतो, विद्यार्थ्यांचे जे काही अवस्था असतात त्याला पौगंडावस्था असे म्हणतात. आता ह्या या पिरियड मधील जो जो बदल आहे विद्यार्थ्यामध्ये, विद्यार्थ्यांच्या लाईफ मध्ये, विद्यार्थ्यांच्या पर्सनॅलिटी मध्ये, विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, आता विद्यार्थ्यांच्या शारीरिक, विद्यार्थ्यांच्या मानसिक, विद्यार्थ्यांच्या सामाजिक, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, विद्यार्थ्यांच्या जो म्हणजे आपण फिजिकल डेव्हलपमेंट, इमोशनल डेव्हलपमेंट, कॉग्निटिव डेव्हलपमेंट, सोशल डेव्हलपमेंट, अकॅडमिक डेव्हलपमेंट ह्या एज मध्ये होत असतो, त्याच्याबद्दल आपल्याला ह्या घटकामध्ये अभ्यास करायचा आहे. पौगंड अवस्था मधील विद्यार्थ्यांचा जो वैशिष्ट आहे ते आपण बघत आहोत. पौगंड अवस्थातील विद्यार्थ्यांचा आता एक्झाम मध्ये काय प्रश्न विचारतात, टू दी पॉइंट घ्या. कोण पौगंड अवस्था, ऍडोलसंट, पौगंड अवस्था अवस्थेतील विद्यार्थ्याला ऍडोलसंट लर्नर असे म्हणतात. हा जो ऍडोलसंट, ऍडोलसंट हा जो वर्ड आहे, हा वर्ड, हा शब्द लॅटिन भाषेतून आलेला आहे. लॅटिन पेपर मध्ये प्रश्न विचारतात ऍडोलसंट हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे, लॅटिन भाषेतून, लॅटिन भाषेच्या कोणत्या शब्दापासून बनलेली आहे हे ऑलरेडी प्रश्न विचारलेले होते आणि असेच प्रश्न विचारतात. ऍडोलसंट पौगंड अवस्थाला इंग्लिश मध्ये ऍडोलसंट असे म्हणतात. ऍडोलसंट हा शब्द लॅटिन भाषेतून आलेली आहे, लॅटिन भाषेच्या कोणत्या शब्दापासून आलेली आहे. ऍडोलसन्स म्हणजे ऍडोलसंटला आपण ऍडोलसंटला, हा ऍडोलसंट हा जो शब्द आहे ना हा लॅटिन वर्ड आहे, लॅटिन वर्डचा ऍडोलसन्स. ऍडोलसन्स ऍक्च्युली आता सध्या हा इंग्लिश मध्ये आपण युज करतो ऍडोलसन्स, ऍडोलसन्स, ऍडोलेसन्स, ऍडोलेसन्स. मग हा शब्द लॅटिन भाषेच्या अडोलो सेरे, अडोलो, अडोलो सेरे या शब्दापासून उत्पत्ती झालेली आहे. बघा सर काय सांगत आहे आम्हाला कळेना झालं, थोडं सावकाश सांगा. बघा पेपरामध्ये तुम्हाला ऍडोलसंट हा वर्ड ऍडोलसन्स पासून बनलेला आहे, ऍडोलसन्स हा वर्ड लॅटिन भाषेतून घेतलेला आहे, लॅटिन भाषेच्या ऍडोलसियर
एडोल्सियर या शब्दापासून बनलेली आहे आणि पुन्हा एग्जाम मध्ये हे विचारतात व्हॉट इज मीन बाय एडोल्सियर. एडोल्सियरचा अर्थ काय आहे, ह्याचा अर्थ एडोल्सियरचा अर्थ होतो टू ग्रो अप और टू राइपन, परिपक्व होणे, पक्व म्हणजे आता एखादे मँगो असतो, मँगो सुरुवातीला मँगो तो एकदम रफ असतो पण नंतर काही दिवसानंतर तो पक्व म्हणजे खाण्यासाठी योग्य असणारा जो का फळ असतो. आंबा जो सुरुवातीला आंबा कसं एकदम रफ असतात मग तेच एक ते खाण्यासाठी रस आपण जेव्हा रस काढतो एकदम जे मऊ असतात एकदम फ्रेश. ग्रो अप हे पण प्रश्न विचारले होते व्हॉट इज मीन बाय एडोल्सियर. एडोल्सियरचा अर्थ आहे टू ग्रो अप हॅलो टू राइपन असंही म्हणतात. लक्षात यायला गेलं मी काय म्हणालो, ऍडोलसेंट या शब्दाला मराठीमध्ये आपण बौगांडावस्था असं म्हणतो. ऍडोलसेंट हा वर्ड ऍडोलेसन्स या शब्दापासून बनलेले आहे. ऍडोलसन्स हा वर्ड लॅटिन भाषेच्या ऍडोल्सियर या शब्दापासून बनलेले आहे. ऍडोल्सियर या शब्दांचा अर्थ टू ग्रो अप और टू राइपन म्हणजे परिपक्व होणे किंवा वाढ होणे असा त्याचा अर्थ होतो. एखादा बालक छोटासा बालक जो 11 वयापर्यंत तो लहान मुलगा असतो तो बाळ जेव्हा त्यांच्या फिजिकलमध्ये त्यांच्या बॉडीमध्ये बदल घडत असतात त्यांच्या साऊंडमध्ये बदल घडतो. बघा तुम्ही नववीच्या विद्यार्थ्यांचा जो प्रोनाऊन म्हणजे बोलण्याची जो टोनिंग आहे ना 7वी 8वीपर्यंत त्याचा टोन वेगळा असतो, 9वीला थोडा तो बदलतो, थोडं त्याला मिशी यायला लागतं, थोडं तो स्ट्रॉंग बनतो. त्यांच्या शरीरामध्ये सगळं अवयव जो ऑर्गन्स आहे त्याच्यामध्ये तो बदल घडत असतात म्हणजे फिजिकली चेंज, इवन त्यांचा मेंटॅलिटी ऑल्सो चेंजेस, त्यांचे इमोशनल चेंजेस होतात, त्याचा फिजिकल चेंजेस, त्यांचा ॲटिट्यूड बदलतो, सगळं काय. म्हणून ह्या एजला आपण ट्रान्झिशन एज असेही म्हणतात. ट्रान्झिशन एज म्हणजे बदल घडणारी वय ट्रान्झिशन एज. मग अजून एक ह्या घटकावरती तुम्हाला जे प्रश्न येतात, ह्या वयातील विद्यार्थी जो असतात 9वी ते 12वी वर्षातील विद्यार्थ्यांचा जो या वयोगटातील विद्यार्थ्यांचे वैशिष्ट्य आपण पाहूया. या वयोमध्ये जो ॲडोल्सेंट लर्नर आहे तो सर्च फॉर आयडेंटिटी. ह्याचा अर्थ काय, आयडेंटिटी. तो नेहमी आयडेंटिटी म्हणजे इतर त्या वयातील इतर वेगवेगळे जे घटक असतात ते सगळं घटक ह्या व्यक्तीने पाहावा म्हणजे सर्च फॉर आयडेंटिटी. स्वतःकडे तो नेहमी बघ स्वतःच जे ह्या वयोगटातील विद्यार्थी नेहमी म्हणत असतात मीच भारी, मीच खूप सुंदर, मीच सर्वश्रेष्ठ, मीच युनिक आहे, मी वेगळा इतरांपासून मी वेगळा आहे. म्हणजे तो स्मार्टनेस मध्ये असू द्या, तो थोडा स्टाईलिश असतो विद्यार्थी ह्या वयातील तो. आणि सर्च फॉर आयडेंटिटी म्हणजे स्वतःच माझंच चांगलं आहे, इतरांचं चांगलं नाही, इतरांनी मला बघावं म्हणून तो थोडं भिन्न रीतीने वर्तन करतो, भिन्न रीतीने बोलतो, भिन्न रीतीने हेअरस्टाईल मारतो, भिन्न रीतीने ड्रेसिंग करतो, भिन्न रीतीने त्याचं थोडं डिफरंट असतो ह्या वयोगटातील विद्यार्थी. सर्च फॉर आयडेंटिटी. स्व ओळख आपण म्हणतो, स्वतःचा ओळख निर्माण करण्याचा तो प्रयत्न करतो, स्वतःचा ओळख. अजून एक आहे, ह्या गटातील विद्यार्थी आहे ना हे सगळं ऑलरेडी प्रश्न विचारले नव्हते. ऍडोलसंट लर्नर पौगंडावस्थेतील विद्यार्थी सर्च फॉर आयडेंटिटी मध्ये असतात. या घटकाला आपण अजून एक म्हणतो एज ऑफ टेन्शन
एज ऑफ टेंशन एंड हॉस्पिटलिटी हॉस्टिलिटी ह्याचा अर्थ काय टेंशन आणि हॉस्टिलिटी जो 14 ते 18 वयोगटातील विद्यार्थी नेहमी टेंशन मध्ये असतात नेहमी प्रेशर मध्ये असतात नेहमी दुसऱ्यांना भांडण करत असतात दुसऱ्याशी भांडण करतात घरीही भांडण करतात बाहेरही भांडण करतात ते ऐकत नाही इतरांचा तो एकदम ए असं म्हणजे आपण त्याला जास्त बोललं तर तो ऐकत नाही कुठलं तो ह्या वयोगटातील विद्यार्थी म्हणून ह्या एजला आपण टेंशन अँड हॉस्टिलिटी एज असे सुद्धा म्हणतो इवन ह्या वयोगटातील विद्यार्थी ना रेबल्स होतात म्हणजे दुसऱ्यांना कसे घरातील लोकांना सुद्धा रेबल म्हणजे आपण काय म्हणतो भांडण करतो आपण घरातील व्यक्तींच्या विरोधात आपण बोलतो शाळेतील शिक्षकांना सुद्धा आपण बोलतो समाजातील थोडं कोणीतरी मोठा व्यक्ती सांगितलं रे असं का चाला लागलाय का तुझा बापाचा रस्ता आहे का बे असं बोलतो तुम्हाला ह्या वयोतील बोलणं जे असं आपण काही बोलू नये घरात सुद्धा म्हणजे ऐकत नाही ह्या वयोगटातील मुलांचं तो वैशिष्ट्यच आहे रे म्हणजे स्ट्रिक्ट रूल्सला तो फॉलो करत नाही आई वडिलांचं ऐकत नाही मोठा भाऊचं ऐकत नाही शाळेतील शिक्षकांचं तो ऐकत नाही तुम्ही बघा दहावीच्या मुलांना तुम्ही थोडं का बे का उशिराला असं थोडं रागवा तुम्हाला असं बघते ना असं जाऊन तुम्हाला मारण्यासारखं तो बघत असतो त्याला लई राग येतात दहावीच्या मुलांना बघा नववीच्या विद्यार्थ्यांना अकरावीच्या मुलांना बारावीच्या मुलांना तुम्ही वर्गात थोडा अपमान करा शिक्षक असून तुम्हाला ते सोडतच नाही ना ते मुलांना खूप राग येतो तो ऐकत नाही कितीही त्यांना चांगलं सांगा तरी तो ऍक्सेप्ट करत नाही तो मुला रेबल्स स्ट्रिक्ट रूल्सला तो रेबल्स करतात विरोध करतात टेंशन एज आहे हे प्रश्न विचारतात कोणत्या वयोतील मुलं रेबल्स होतात म्हणजे विरोध करतात आई वडिलांना शिक्षकांना तर पौगंड अवस्थेतील विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांचा एक गट असतो काय हे नेहमी पियर रिलेशनशिप मध्ये असतात पियर रिलेशनशिप याचा अर्थ काय 14 ते 18 वयोगटातील विद्यार्थी हा नेहमी त्यांचाच ग्रुपचा एक गँग बनवतो बघा दहावीच्या मुलांचा एक ग्रुप असतो नववी विद्यार्थ्यांचा त्यांचा एक गँग असतो गँग आपण म्हणतो गँग जे त्यांचा एक ग्रुप बनतो तेच ते त्याच वयोगटातील मित्र मैत्रिणी बॉय बॉय फ्रेंड्स म्हणजे त्यांचा एक रिलेशन ह्याचा अर्थ एकमेकाशी म्हणजे ग्रुप मध्ये राहतात सहलीला जाणे किंवा बाहेर फिरायला जाणे किंवा शाळेत असला तरी त्याचा एक ग्रुप मध्ये तो नेहमी ग्रुप मध्ये असतात पियर्स त्याच्यापेक्षा लहान व्यक्ती बरोबर ते फ्रेंडशिप करत नाही किंवा मोठ्या व्यक्ती बरोबर ते फ्रेंडशिप करत नाही त्याच एज ग्रुपचा म्हणून कॉलेजचं मुलं बघा 11 किंवा 12 मुलं ते एखादा कॉलेजच्या कट्ट्यावर बसून बसलेले असतात बघा टिंगल ठपाळ करत बसलेले असतात त्यांना तुम्ही ए जावा रे बाबा लायब्ररीमध्ये बसा असं जर तुम्ही बोला तू जाऊन बसू असं ते उलट बोलतात म्हणून ह्या वयोगटातील मुलांना आपण काही सुद्धा बोलू नये नेहमी मोबाईल घेऊन मोबाईलमध्ये फॅशन करत ते बसलेले असतात कुठला मुलगा कॉलेजचे मुलं नववी दहावी 11 12 मी एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला माहिती सांगत आहे बरं का पियर रिलेशनशिप त्याच वयोगटातील विद्यार्थ्यांचा एक ग्रुप रेकॉर्डिंग झालं का त्याच वयोगटातील विद्यार्थ्यांचा एक ग्रुप असतो रिलेशनशिप त्याला पियर रिलेशनशिप म्हणतात मग अजून या वयोगटातील 14 ते 18 वयोगटातील पौगंड अवस्थेतील विद्यार्थ्यांचा अटिट्यूड कसा असतो इगोसेंट्रिक असतो इगो म्हणजे अहम जास्त असतात त्यांच्याकडे म्हणजे सक्क आपण म्हणतो ना लई गर्व आहे होतला लई स्वतःला लई शाणा समजते बघा
नेहमी इगो इगो मध्ये ते म्हणजे मीच लय भारी आहे, माझंच लय चांगलं आहे, मीच लय स्मार्ट आहे, मीच लय स्ट्रॉंग आहे, मीच लय सौकर आहे, मीच लय हुशार आहे, मीच लय म्हणजे तो इगो काही बोललं तरी त्याला त्याला हे असतो, म्हणजे तुम्ही थोडं जरी त्याला बोललं तर त्याला टोचतो त्या मुलाला, तो इगो असतो जास्त त्याच्याकडे. इगो म्हणजे माहिती आहे ना, काही लोकांना लई इगो असतो, ए मी निरसाट पाजवलो, मी चौपरीवर पाजवलो, असं इगो इगो करायचं नाही. परंतु ह्या वयोगटातील मुलाकडे इगो असतो. इगो म्हणजे आपण काय म्हणतो, काय म्हणतो शब्द, काय म्हणतो आपण, लई दिमाग दिमाग, हा लई दिमाग करायला लागलं बघाव, लई वट करायला लागलं बघाव, काय रुबाब म्हणतो आपण, ए मीच लई भारी असं, काही लोकांचं एकदम इगो, ते कोणाला असं झुकून बोलणार नाही, कोणाला सलाम करून बोलणार नाही, कोणाला आदर देऊन ते बोलत नाही. इगो इगो सेंट्रिक लोक असतात हे. कुठलं पौगंड अवस्थेतील विद्यार्थी इगो सेंट्रिक असतात. पौगंड अवस्थेतील विद्यार्थी नेहमी भांडण करत असतात. पौगंड अवस्थेतील विद्यार्थी इतरांकडून काही ते ऐकत नाही. पौगंड अवस्थेतील विद्यार्थी एकमेकाशीच ते फ्रेंडशिपमध्ये वेळ घालवत असतात. इगो सेंट्रिक व्यक्ती जो आहे त्यांचं अजून एक वैशिष्ट्य काय, ते सेल्फ इंडिपेंडेंट असतात. सेल्फ सेल्फ म्हणजे इंडिपेंडन्स, सेल्फ इंडिपेंडन्स ते मला इंडिपेंडन्स, सेल्फ हे मीच लई भारी, ते इतरांवर अवलंबून राहत नाही, सेल्फ इंडिपेंडन्स म्हणतात आपण असे. आपण काय म्हणतो, स्व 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 आधारित, काही करायचं असेल तर ते स्वतः ते निर्णय घेत असतात किंवा काही बोलत असतात. असे आपण पौगंड अवस्थेतील विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्य आपण पाहिलेलं आहोत. परंतु एक्झॅक्टली जो हे आहे ना कुठलं शैक्षणिक संबंध काय काय बदल करत असतो, इमोशनल डेव्हलपमेंट काय होईल, ॲडॉलसंट लर्नर, ॲडॉलसंट लर्नरची काय बदल होतो बघा, फिजिकल इमोशनल इमोशनल इंटेलेक्चुअल इंटेलेक्चुअल सोशल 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 असं सगळं बदल घडत असतात. विशेष म्हणजे आपण अकॅडमिक बघूया, अकॅडमिक मध्ये काय काय बदल होणार आहे. शैक्षणिक शैक्षणिक मध्ये काय बदल होतो त्यांचा, ऍक्च्युअली हे या वयोगटातील विद्यार्थी हे नेहमी नेहमी टीचरवर अवलंबून असतात. म्हणजे शिक्षणासाठी एज्युकेशनसाठी हे विद्यार्थी टीचर्सवरच अवलंबून असतात. ते सेल्फ स्टडी करत नाही. कुठले ॲडोलसंट लर्नर स्वतःहून अभ्यास करत नाही. अभ्यास करायचा असेल तर शिक्षक काय सांगतात तेवढंच अभ्यास करतात. आणि या वयोगटातील विद्यार्थ्यांना त्यांचा काय उद्देश असतो, फक्त परीक्षा पास होणे, परीक्षा पास होणं एवढंच त्यांचा गोल असतो. आणि या वयोगटातील विद्यार्थ्यांचा रोट लर्निंग, रोट लर्निंग म्हणजे फक्त अभ्यास करणे, बायपाठ करणे, समजून न घेता अभ्यास करणे, फक्त तोंडपाठ करून पेपरमध्ये उत्तर लिहिणे आणि परीक्षा पास होणे. आणि या वयोगटातील विद्यार्थ्यांचा अजून एक वैशिष्ट्य काय, तर ते कन्वर्जंट कन्वर्जंट थिंकर्स असतात. थिंकिंग कन्वर्जंट थिंकिंग कन्वर्जंट थिंकिंग म्हणजे फक्त असं डिफरंट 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 विचार करत नाही, एकच विचार करतात, एकच विचार. आता एक मुलगा एक रडतोय, आमची चिन्नू रडा काय रडा लागली, एकच म्हणजे त्यांच्या मनामध्ये त्याला भूक लागली म्हणून ती रडा लागली, एकच कारण जर तिच्या मनामध्ये आलं म्हणजे आपण विजय त्याने
त्याला लय हसू झालंय, त्याला लय भूक लागली म्हणून ती रडायला लागले. ते एकच विचार त्याला त्याला कन्वर्जंट ते, पण डायव्हर्जंट थिंकिंग म्हणजे वेगवेगळा विचार. त्याला कुणीतरी मारलंय म्हणून ती रडत आहे, त्याला पैसे पाहिजे म्हणून, त्याला ड्रेस पाहिजे, त्याला चॉकलेट पाहिजे, त्याला कुरकुर पाहिजे म्हणून रडत आहे, त्याला काहीतरी टोचा लागलं म्हणून ती रडत आहे, त्याला मम्मी त्याला पावडर दिलं नाही म्हणून रडा लागले. म्हणजे अनेक कारणामुळे ती रडत आहे. म्हणजे डायव्हर्जंट आपण विचार करतो, वेगवेगळे विचार करणे. हे पौगंड अवस्थेतील विद्यार्थी वेगवेगळे विचार करत नाही, फक्त एकच विचार करतात, त्याला कन्व्हर्जंट थिंकर्स म्हणतात. एकच विचार करणे. या विद्यार्थ्यांचा उद्देश फक्त परीक्षा पास होणे. या विद्यार्थी समजून न घेता अभ्यास करतात. या विद्यार्थी शिक्षकावर जास्त अवलंबून राहतात, किंवा ट्युशनवर अवलंबून राहतात, किंवा इतर मित्रांवर ते अवलंबून राहतात. या विद्यार्थी नेहमी यस अशा विद्यार्थ्यांना आपण रिवॉर्ड आणि पनिशमेंटने अभ्यास शिकवावा लागतो. रिवॉर्ड म्हणजे कसं, त्याला काहीतरी तू परीक्षा पास झाला तर तुला मी गाडी देतो, बायको देतो, बायको नाही म्हणजे बाईक देतो. आई वडील म्हणतात बघ, दहावीला तू एक नंबर आला तर तुला आम्ही बाईक देतो. ते म्हणतो बाईक नको, मला एक बायकोच द्या. तर हे बाबा एवढं लवकर नको, नोकरी केल्यानंतर सगळ्या गोष्टी. त्याला आपण रिवॉर्ड म्हणतो, पास झाला की तुला हे देतो, किंवा पास नाही झाला तर तुला आम्ही शिक्षा देतो, पनिशमेंट करतो, असं या विद्यार्थ्यांना सांगावं लागतं, पनिशमेंट. आणि ह्याला ना मोटिवेशन बाहेरून द्यावं लागतं. हे स्वतःहून मोटिवेट करून अभ्यास करत नाही ह्या वयोगटातील विद्यार्थी. ह्याला बाहेरून प्रेरणा दिलं तरच या वयोगटातील विद्यार्थी अभ्यास करतात. चला काय काय सांगितलं बरं लक्षात आहे की नाही, थोडं गडबडमध्ये झालो, गडबडमध्ये काय असेल. मी काय काय सांगितलं, ऍडोलसंट लर्नर म्हणजे काय, ऍडोलसंट लर्नरची अर्थ काय आहे, ऍडोलसंट लर्नरची वैशिष्ट्य काय आहे, ऍडोलसंट लर्नर कसे शिकतात, ह्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेलं आहे. तुम्हाला कळालं असेल, नाही कळलं तर पुन्हा एकदा सावकाश व्हिडिओ पहा. आणि त्यानंतर मी लिहिलेले जे नवीन पुस्तक आहे, याचे नाव अनु मराठी पुस्तक तो म्हणतो, असं पुस्तक मराठी पुस्तक तो असतं, नवीन पुस्तक किंवा आता इंग्लिश पुस्तक नव्हतो, इंग्लिश पुस्तक तो. या दोन्ही छोट्या छोट्या पुस्तकामध्ये मी माहिती दिलेलं आहे. कृपया तुम्ही या दोन्ही पुस्तक एकदा मराठीमध्ये व्यवस्थित अंडरस्टँडिंग करून घ्या, नंतर हाच घटक तुम्ही इंग्लिशमधून वाचन करा. इंग्लिश पुस्तक म्हणतो, हा माझं नवीन पुस्तक आहे जे परवाच लॉन्च केलेलं आहे, मराठी पुस्तक. छोटासा पुस्तक आहे दमचंद. या पुस्तकामध्ये मी दिलेलं आहे ॲडोलसंट लर्नर म्हणजे काय, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, थोडक्यात दिलेलं आहे. छोटासा एक पुस्तक आहे, कृपया तुम्ही हे पुस्तक वापर करा. वापर करा असं माझा एक विनंती आहे, केलं तर ठीक, नाही तर फक्त व्हिडिओ बघून तरी व्यवस्थित तुम्ही अभ्यास करा. परंतु ह्याच्यामध्ये खूप व्यवस्थित दिलेलं आहे. चिनू आधी इंग्लिश पुस्तक, हे तर इंग्लिश मिडियममधलं पुस्तक आहे. हे बघा नेटशेटचं पुस्तक आहे, किती छोटा पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये सुद्धा मी जे मी घटक सांगितलो तेच तुमच्या समोर मी सांगत आहे. आतापर्यंत मी काय सांगितलो, एवढंच सांगितलं, ॲडोलसंट द कॅरेक्टरिस्टिक ऑफ ॲडोलसंट लर्नर. थँक्यू. तुम्ही पण वाचन करा, तुम्ही पण पास व्हा, इतरांना सुद्धा मदत करा. नमस्ते. हा माझा मोबाईल नंबर आहे, ए मोबाईल नंबर नको बाबा, लाई टेन्शन होतं मला, सगळ्याबरोबर बोलायचं होत नाही. वेळ मिळालं तरच मी बोलतो तुमच्याशी, नाही तर मी नंतर बोलतो. 7397847907 अकरा नमस्ते. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आमचे चिन्ह सांगितले करा. नमस्ते.